मंत्री गिरीश महाजन यांनी जळगावच्या जामनेरमध्ये त्यांच्या निवासस्थानी गुढी उभारली आणि गुढीपाडव्याचा सण साजरा केला। महाजनांनी सपत्नीक गुढीची पूजा केली आणि यावेळी त्यांनी सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या। काकू थोडं पुढे आहे। 70 वर्ष हिंदू धर्मामध्ये अतिशय सर्वात महत्त्वाचा असा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला गुढीपाडवा आज आपण सगळे साजरा करत आहोत। या निमित्ताने आपल्या सर्वांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो। तर म्हणजे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होत आहे। हिंदू प्रतिपदेप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात आज या ठिकाणी होत आहे आणि म्हणून येणारं सर्व नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखासमानानं जावं। यावर्षी आता पाऊस समोर येत आहे, पावसाळा चांगला हो, शेतकऱ्याला चांगले सुगीचे दिवस दे, चांगलं पिकू दे, एवढीच परमेश्वरचरणी प्रार्थना करेन।